नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात शेअर मार्केट इन्फो. चॅनलला पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन आयकॉनला नक्की क्लिक करा. मित्रांनो, हा व्हिडिओ प्युअरली एज्युकेशन पर्पजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओला बाय किंवा सेल करू नका. एज्युकेशन पर्पजचा व्हिडिओ आहे आणि व्हिडिओचं जे थंबनेल आहे त्याच्यावरती बघून व्हिडिओला डायरेक्टली नुसतं बाय करू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघून घ्या. जर का कोणाला शेअर मार्केटमध्ये डीमॅट अकाउंट जर का ओपन करायचा असेल तर ह्या जो भारताचा जो नंबर 1 ब्रोकर आहे झिरोदा, ह्याच्यावरून तुम्ही ते अकाउंट ओपन करू शकता. लिंक मी डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये दिले, तर त्याच्यावरून तुम्ही अकाउंट ओपन करू शकता. तर मित्रांनो, काल मला एक असं रिलेटिव्हने मला असं एक फोटो टाकला होता आणि त्याच्यामध्ये असं होतं, आपण बघून घ्या काय होतं ते फोटो. तर त्याच्यामध्ये असं न्यूज होती की स्टॉक स्प्लिट आणि खाली होतं कंपनीचं नाव ग्रीन क्रास्ट फायनान्शियल सर्व्हिस लिमिटेड आणि शेअरची प्राईस होती ते 75 पैसे आणि स्प्लिट रेशो होता ते 1:10 आणि स्प्लिटची डेट होती ती 20/5/2021 म्हणजे रिसेंटली जी 20 मे आहे ना ती होती डेट. तर मग त्यांना असं वाटलं की एका शेअर मागं 10 शेअर भेटणार का. तर मला पण पहिल्यांदा सेम वाटलं की एक शेअर जर का आपण बाय केला तर 10 शेअर भेटणार, कारण की स्प्लिटचा रेशोच असा होता. ऑब्वियसली कधी कधी हा सेम रेशो असू शकतो, पण थोडंसं मला ज्यावेळी थोडंसं डाऊट कधी आला की शेअरची प्राईस 75 पैसे होती आणि परत कंपनीनं स्प्लिट काढलं आहे म्हणजे एका शेअरला 10 शेअर देणार. मित्रांनो, कसं असतं, जर का कुठली पण कंपनी तुम्हाला जर का एका शेअर मागं 10 शेअर देत असली तर त्याची शेअरची जी प्राईस असते ती पण 10मध्ये डिवाइड होते. म्हणजे जर का समजा कुठली तरी एक कंपनी XYZ, त्या कंपनीची प्राईज आहे 100 रुपये आणि ती जर का एका शेअरला 10 शेअरनं स्प्लिट केली तर त्याची नेक्स्ट टाईम तुम्हाला 10 शेअर भेटणार, पण त्याची जी स्प्लिट केलीची व्हॅल्यू असते ना, शेअरची व्हॅल्यू, ती पण त्याला पण 10नं डिवाइड होतं आणि त्याची व्हॅल्यू होणार 10 रुपये. तसं बघायला तर ह्याची व्हॅल्यू एकदम कमी होते. म्हणून थोडंसं मला क्युरी वाटली म्हणून मी थोडंसं चेक करूया म्हटलं. तर त्यासाठी मी आलो मनी कंट्रोलच्या साईटवरती. तर मनी कंट्रोलच्या साईटवरती हे कंपनी सर्च केली मी ना, ग्रीन क्रेस्ट फायनान्शियल सर्व्हिस लिमिटेड. तर त्याच्यामध्ये खाली आल्यानंतर तुम्ही पण असं चेक करू शकता. तर कॉर्पोरेटिव्ह ॲक्शन ह्याच्यामध्ये जायचं. ह्याच्यामध्ये गेल्यानंतर ना इथं आपल्याला असे एक पॅरामीटर दिसतात: बोर्ड मीटिंग, डिव्हिडंड, बोनस, स्प्लिट आणि राईट इश्यू. मित्रांनो, स्प्लिटमध्ये काय असतं की स्प्लिटमध्ये शेअरची जी फेस व्हॅल्यू असते ती स्प्लिट होते. तर फेस व्हॅल्यू ते काय असते, जर का पाहिजे माहिती असेल तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. पण सध्याला तर सांगतो, स्प्लिट व्हॅल्यूमध्ये शेअरची फेस व्हॅल्यू स्प्लिट होत असते. तर स्प्लिटमध्ये गेल्यानंतर मला समजलं की हिनं ऑलरेडी स्प्लिट डेट, ही जी डेट आहे 5 जून 2014ला, त्याची ओल्ड फेस व्हॅल्यू आणि न्यू फेस व्हॅल्यू असे 2 येतात. तर ओल्ड फेस व्हॅल्यू ऑलरेडी त्याची 10 होती आणि त्या टाईमलाच त्यानं शेअर स्प्लिट केला होता 2014ला. म्हणजे त्यावेळी त्यानं स्प्लिट केला. पहिला 10 फेस व्हॅल्यू होती आणि ती फेस व्हॅल्यू झाली 1, म्हणजे करंट फेस व्हॅल्यू त्याची 1 रुपये होती. मग आता त्याची ओल्ड फेस व्हॅल्यू कंपनीची किती आहे, 1 आहे आणि न्यू फेस व्हॅल्यू किती होणार, 10 होणार. म्हणजे फेस व्हॅल्यू ही चेंज होणार आहे, म्हणजे वाढणार आहे फेस व्हॅल्यू. तर प्रत्येक वेळी स्प्लिटमध्ये कसं होतं, ओल्ड फेस व्हॅल्यू ही कमी होते, भागते, त्याला कमी होते. तर ही जरा मला थोडंसं म्हणजे वेगळं वाटलं. म्हणजे त्यांनी काय दिलं होतं, स्प्लिट दिलं होतं आणि हे स्प्लिट तर दिसत नाही आहे. तर त्यासाठी मी काय केलं की BSEच्या साईटवरती चेक केलं. तर BSEच्या साईटवरती मला इथं कॉर्पोरेटिव्ह ॲक्शनमध्ये दिसलं. इथं आपण बघू शकता की हा शेअर आहे ग्रीन क्रेस्ट फायनान्शियल सर्व्हिसेस लिमिटेड. तर मी ज्यावेळी इथं चेक केलं त्यावेळी मला इथं दिसलं की कन्सोलिडेशन ऑफ शेअर, म्हणजे सरळ मेन्शन केलं की कन्सोलिडेशन होणार आहे, ना की स्प्लिट. इथं त्याने काय दिलं की स्प्लिट म्हणून दिलं. तर हे स्प्लिट नाही होतं, हे होतं कन्सोलिडेशन होतं. तर ऑलरेडी इथं तुम्ही बघू शकता, इथं जे होतं ना मनी कंट्रोलला 5 जून 14, तर सेम डेट इथं पण आहे. तर 5 हे 6 आणि 2014 त्या टाईमला स्टॉक स्प्लिट फ्रॉम ₹10 फेस व्हॅल्यूचं असतं हे, आणि ते चेंज झालं, ते 1वर आलं. आता ते काय करते, कन्सोलिडेशन करते. तर ह्यासाठी मित्रांनो ह्याचा अजून एक PDF होती जी BSEच्या साईटवरती होती, ती मी चेक केली. तर त्यामध्ये असं मेन्शन त्यांनी केलं होतं की त्यांनी CDSL आणि NSDL ते त्यांचे डिपॉझिटरी जे आहेत त्यांना त्यांनी टाकले होते की कंपनीची फेस व्हॅल्यू ही नवीन 10 रुपये होणार आहे, असं त्यांनी कन्सोलिडेशन झाल्यानंतर 10 रुपये होणार असं त्यांनी लेटर लिहिलं होतं. तर मित्रांनो, ह्याच्यावरनं तुम्हाला स्प्लिट म्हणजे काय आणि कन्सोलिडेशन म्हणजे काय तर हे आपण बघून घेऊया. तर त्यासाठी पहिल्यांदा मित्रांनो आपण
इथं आहे स्प्लिट आणि ह्या साईडला आहे कन्सोलिडेशन. आता स्प्लिट म्हणजे काय, ज्या टाईमला कंपनीची फेस व्हॅल्यू 10 रुपये असते. आता कंपनीचे फेस व्हॅल्यू असतात 1 रुपये, 5 रुपये, 2 रुपये, 10 रुपये असे असतात. तर ह्याच्यामध्ये ह्याची पहिल्यांदा होती 10 रुपये. तर 10 रुपयाची फेस व्हॅल्यू त्यांची होती पहिल्यांदा. त्यावेळी त्यांनी फेस व्हॅल्यू चेंज केले, म्हणजे त्यांना स्प्लिट करायचं असेल तर फेस व्हॅल्यू चेंज होते. मग त्यांनी स्प्लिट असं केलं की 1:10. म्हणजे जर का तुम्हाला एक शेअर तुमच्याकडे जवळ असेल तर त्याच्यात तुम्हाला भेटणार 10 शेअर आणि फेस व्हॅल्यू जर का पहिला 10 असेल तर ती होणार 1 रुपये. नेक्स्ट फेस व्हॅल्यू जर का आफ्टर स्प्लिट केल्यानंतर ही फेस व्हॅल्यू 1 रुपये होते. तर ह्याच्याबरोबर अपोजिट वाईस वर्सा आपण म्हणू शकतो. कन्सोलिडेशनमध्ये काय असतं मित्रांनो, की जर का फेस व्हॅल्यू 1 रुपये असेल आणि कंपनीनं 1:10 जर का रेशो काढला असेल तर त्यामध्ये काय असतं की 10 शेअरवरती 1 शेअर होणार. म्हणजे ज्याच्याकडे 10 शेअर ह्या कंपनीचे असतील त्याला तर त्याचं काय होणार की 1च शेअर होणार आणि नेक्स्ट फेस व्हॅल्यू त्याची 1 रुपयेवरनं 10 रुपये होणार. म्हणजे तो वाढते आणि ह्या केसमध्ये डिवाइड होते. तर हा बेसिकली फंडा होता, हा बेसिकली टर्म होती, तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आणि ह्याच्यामध्ये काय होतं, जर का 100 रुपये जर का करंट मार्केट व्हॅल्यू असेल शेअरची तर फेस स्प्लिट केल्यानंतरनं ही 10 रुपये होते 1:10ला स्प्लिट केल्यावरती. आणि ह्या केसमध्ये जर का 100 रुपये जर का ह्या केसमध्ये जर का 10 रुपये जर का फेस व्हॅल्यू असेल आणि ती जर का आपण स्प्लिट केली म्हणजे कन्सोलिडेशन जर का कंपनीनं केलं तर ते 10 रुपयेवरनं होतं 100 रुपये. तर हा मित्रांनो ह्याच्या दोघांमधला मेजर डिफरन्स होता, हा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे जर का तुम्ही समजा चुकून कोणतरी एक घेतला स्प्लिट होतं आहे म्हणून ते न्यूज बघून तर मग ते पूर्ण प्रॉब्लेमॅटिकल होऊ शकतं. त्याच्यामुळं हे पहिल्यांदा अंडरस्टँड करा. त्यासाठी काय करायचं नाही मित्रांनो, बेसिकली तुम्ही BSEच्या साईटवरती जाऊन चेक करू शकता किंवा आपले जे मनी कंट्रोलचे जे साईट आहे ह्याच्यावरती पण चेक करू शकता. ह्यात तुम्हाला सहसा इथं बघायला भेटते. कोणती पण न्यूज किंवा कोणते पण यूट्यूबर किंवा मी पण जर का कुठला पण शेअर जर का डिस्कशन करणार असेल तर बायसाठी नसतो तो शेअर, बाय किंवा सेलसाठी नसतो. मी पहिलाच डिक्लेअर करतो तो शेअर प्युअरली एज्युकेशन पर्पज असतो. तर थोडंसं स्टेप घ्या आणि चेक करा नेमकं काय आहे ते. उगाच स्प्लिट होणार म्हणून जर का तुम्ही घेतला आणि नंतर फसला तर ते अवघड होऊ शकतं. तर थोडंसं मित्रांनो त्याच्या बाबतीत आपण फंडामेंटलवरती येऊया. फंडामेंटलच्यासाठी मी टिकर टेपची साईट जी आहे ती ओपन केली. तर ह्याच्यामध्ये मला काय कळालं की मित्रांनो कोणता पण शेअर जर का मला 100 रुपयाच्या आत जर का वाटला तर त्याचं बेसिकली मी फंडामेंटल तर 100 कुठला पण असला तरी मी फंडामेंटल चेक करतोच. पण ज्या टाईमला हे असं काय तर नंबर असतो ना एवढ्या रुपये कमी रुपयाचा असतो तर त्याचं डेफिनेटली पहिल्यांदा चेक करतो. आणि त्याच्यामध्ये मला बघायला भेटलं की कंपनीचे जे सेल आहेत हे लास्ट 5 इयरमध्ये -19% म्हणजे कंपनीचे सेलच होत नाही आहेत. त्यानंतर त्यांचा नेट इन्कम पण निगेटिव्हमध्ये आहे. म्हणजे एकदम म्हणजे यांचं पुअर फंडामेंटल कंपनी आहे. मार्केट शेअर पण म्हणजे सगळंच रेडमध्ये आहे, हे तुम्ही बघू शकता येतं. तर हे मला एकदम ह्यांचं काय व्यवस्थित वाटलं नाही. त्यानंतर थोडंसं आपण टेक्निकलला जर का आलो आणि अजून एक गोष्ट महत्त्वाची त्याच्या आधी तुम्हाला टेक्निकलवरती नेतो. तर टेक्निकलवरती ज्या टाईमला मी ह्याचा 1 डे चार्ट बघितला होता तर ही जे तुम्हाला पायऱ्या दिसतात ना, पायऱ्या 1, 2, 3 या पायऱ्या, तर हे पायऱ्या म्हणजे हे एक प्रॉपर ऑपरेटर ड्रिवन शेअर आहे. ऑपरेटर ड्रिवन. जर का तुम्हाला ऑपरेटर म्हणजे काय किंवा ऑपरेटर कसं मुवमेंट करतात जर हे माहीत नसेल तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवतो. तर हा ऑपरेटर म्हणजे नुसतं अप्पर सर्किट लागते आणि एका चांगल्या व्हॅल्यूला तुम्हाला नेतात आणि तिथनं ते पाडतात आणि त्यानंतर लोअर सर्किट. तर हे म्हणजे काय असतं हे मी ह्याच्यामध्ये डिस्कशन केलं होतं. हे जे आपलं टेक्निकल अनालिसिस पार्ट 1 आहे ह्याच्यामध्ये ते मी टाकलं आहे. जर का कोणाला नवीन कोण असेल त्यांना आयडिया नसेल तर तुम्ही ते व्हिडिओ बघून घ्या. तर ह्याच्यामध्ये मित्रांनो 1 डे डेली चार्टमध्ये हे तुम्हाला अशा प्रकारे काहीतरी बघायला भेटतं आहे. आणि आता मित्रांनो जर का मी मंथली चार्ट बघितला तर ह्याच्यामध्ये मला दिसलं की ह्या शेअरनं अशी एकदम रॉकेटसारखी मुवमेंट वर केली होती. त्यानंतर थोडा दिवस साईडवे गेला आणि परत हा विदिन 1 इयर म्हणजे ज्या टाईमला हा शेअर 72-73 रुपयाला होता तर तो एका वर्षामध्ये 1-2 रुपयाला येऊन बसला. म्हणजे एवढा मोठा फॉल होण्यामागचं काय रिझन आहे. जर कुठल्या पण शेअरमध्ये मंथली टाईम फ्रेममध्ये जर का अशा मोठ्या रेड कॅन्डल 1-2 कन्सिस्टन्स रेड कॅन्डल जर का बघायला तुम्हाला भेटले तर ही एकदम डेंजर गोष्ट असते. अशा टाईपचे जे जर का कोणते शेअर तुम्हाला जर का बघायला भेटले, मी ह्याच्यामध्ये तर माझा 1 रुपया लावायला बघणार नाही कारण की मला अजिबात अशा कंपन्यामध्ये इंटरेस्ट नाही.
कारण की त्यांचं जे पुढं तुम्हाला मी सांगतो का मी करणार नाही. तर त्यासाठी काय होतं मित्रांनो, ही जे तुमचं ही 1 इयरमध्ये एवढा मोठा फॉल आला, ह्यामागचं नेमकं मेन रिझन आहे ते मी पुढं सांगतो तुम्हाला. पण असं जर का पॅटर्न तुम्हाला बघायला भेटला तर तुम्ही पण एक प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे. आता ही नाही खाली जाणार ही कुणाला माहीत नाही, पण वर जाणार का नाही जाणार ही पुढे तुम्हाला सांगतो मी. तर त्यासाठी मित्रांनो मी चेक केली गोष्ट ती म्हणजे होल्डिंग. कंपनीचं जे होल्डिंग असतं ते टिकर टेपवरती बघायला भेटलं मला. होल्डिंग मी चेक केली तर होल्डिंगमध्ये मला इथं क्लिअर कट दिसतंय, क्लिअर कट. आता हे जे आहे ना हे शेअर होल्डिंग पॅटर्न, तर टोटल प्रमोटर होल्डिंग फक्त कंपनीकडे आहे 1.25%. प्रमोटर होल्डिंग म्हणजे जे ओनरकडं होल्डिंग राहतं ते 1.25%. आणि त्यानंतरनं म्युच्युअल फंडमध्ये कोणी इंटरेस्ट नाही, DIs डोमेस्टिक पार्टी हे पण इंटरेस्ट नाही, फॉरेनर हे पण इंटरेस्ट नाही. आणि सगळ्यात जास्त ह्याची होल्डिंग आहे ते म्हणजे रिटेलर पार्टी. म्हणजे एका ऑपरेटर, जर का तुम्ही स्कॅम बघितला असेल, स्कॅम सिरीज एकदम भारी सिरीज आहे, बघितला नसेल तर बघून घ्या, त्यात तुम्हाला समजून जाईल ऑपरेटर म्हणजे काय असतं. तर एकदम सगळ्या रिटेलकडं हा शेअर आहे. म्हणजे कंपनी म्हणजे मालकालाच त्या कंपनीमध्ये थोडासा ट्रस्ट नाही म्हणून की काय ना सगळे शेअर विकलं का काय माहिती. पण अशा शेअरमध्ये पडू नका असं माझं एक क्लिअर कट ओपिनियन राहील. कारण की सगळ्यात जास्त शेअर आहेत ते रिटेल पार्टीकडे आहेत. मुवमेंट ते रिटेल पार्टीच देणार, कारण की प्रमोटरकडे पण त्याच्यावरची त्या कंपनीवर ट्रस्ट नसल्यागतच हे बघायला भेटतं आहे. आणि फक्त 1.25% प्रमोटर होल्डिंग. आणि जर का तुम्हाला एक चांगल्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे असतील तर त्याच्यामध्ये प्रमोटर होल्डिंगचा पॅरामीटर रेशो असतो की 50%पेक्षा जास्त होल्डिंग तर प्रमोटरकडे असणं गरजेचं असतं. आणि ह्या सिनारिओमध्ये तर एकदम अपोजिट आहे. म्हणूनच हा शेअर 72वरनं 2 रुपयाला आला विदिन 1 इयरमध्ये. कारण की मालकालाच त्या कंपनीमध्ये ट्रस्ट नसल्यागतच झालं हे. त्याच्यामुळे अशा कंपनीमध्ये 1 रुपया लावून मला तर पटतच नाही अशा गोष्टीमध्ये. आणि त्याच्यापेक्षा तुम्हाला मार्केटमध्ये 6,000 शेअर आहेत, एकदम चांगले शेअर आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही शेअर लावू शकता. आता भरपूर लोकांचा समज असं होतं की आपण घेऊन जाऊया ना, काय होते त्याला, हा शेअर जसा इथून असा पळाला होता तसा आणि परत इथून असा पळेल का. तर मित्रांनो कोणतीही गोष्ट म्हणजे मी ह्या गोष्टीवरती नाही बिलीव्ह करत. जर का मॅनेजमेंट चांगला असेल, प्रमोटर चांगला असेल तर ते कदाचित होऊ शकतं. पण प्रमोटरकडं त्यांच्याकडंच 1.5% शेअर आहेत आणि मग ते जर का काहीतरी चेंज झाला इन फ्युचरमध्ये तर हा मे बी इथून वर जाऊ शकतो. पण सध्याचा तसा सिनारिओ वाटत नाही आहे. तर त्यासाठी मित्रांनो प्लीज अशा टाईपचं जे कंपनी असतात ना ह्याच्यापासून थोडंसं लांब राहिलं तरी पण चालतं आहे. कारण की तुमचं ते जे पैसे असतात ते तुम्ही चांगल्या कंपनीमध्ये हे करा, इन्व्हेस्टमेंट करू शकता. आणि ज्यांच्याकडं समजा कोणाकडं लेट सेट 100 शेअर असेल तर आफ्टर म्हणजे हे ज्यावेळी होईल त्यानंतरनं त्या 100 शेअरच्या बदल्यात त्याच्याकडं फक्त 10 शेअर राहणार. मग असं नाही की बाबा त्याच्याकडे 10 म्हणजे 90 शेअर त्याचे गेले, पण त्याची जी आजची करंट व्हॅल्यू जी आहे ना 0.75 पैसे ती होणार 75 रुपये. आता हे कधी होणार, ही एक्स डेट जी असते 20 तारीख, तर त्यानंतरच्या दिवशी जी व्हॅल्यू आहे त्याच्यावरती सगळं होतं. तर मित्रांनो हेच तुम्हाला सांगायचं होतं की हे जे आले होतं, हे जे मी फोटो बघितला होता ह्याच्यामध्ये असं डायरेक्ट बघून तुम्ही डायरेक्ट बाय किंवा सेल प्लीज करू नका. थोडंसं रिसर्च करा आणि त्याच्यानंतरच तुम्ही तुमचं सजेशन घेऊन तुम्ही करू शकता. तर मित्रांनो हेच तुम्हाला सांगायचं होतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.